बोलावून चर्चा झाली, आज सकाळी शेवटची सभा झाली आणि त्याच्यानंतर आम्ही सरकार वगैरे आता झालंय, पण तुम्हाला मी पत्र कधी पाठवले, काल सकाळी सर्व लोकांना पत्र पाठवली होती की अशाशी आमची भूमिका मांडायला मी उद्या 3 वाजता येणार आहे। त्यामुळे जे काय आता नवीन डेव्हलपमेंट होत आहेत सरकारच्या बाबतीमध्ये त्या संध्याकाळी मी पाहिल्या। मला TV9 फोन आला तर मी म्हटलं बा उद्या आमची पत्रकार परिषद आहेच, पण आमची भूमिका हीच आहे की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादीला सोडावं, ही त्यांची जी भूमिका आहे ती आमची भूमिका आहे आणि जर ती होत नसेल तर मग नाईलाज असतो लोकहितासाठी शिंदे गटाबरोबर जाण्यासाठी आम्हाला जावं लागेल। तुम्ही जर ऐकतच नसाल तर दुसरा मार्ग नाही, अशा पद्धतीची इंटरव्ह्यू मुलाखत कालच TV9 मी दिली होती। हाँ एक लक्षात घ्या, ते आता सगळं आजच्या घडीला असं आहे की जे मत त्या 51 आमदारांचं आहे तसंच मत माझं आहे, तसंच मत माझ्या मतदारसंघाचं आहे आणि म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही आता त्याच्यामध्ये जे 51 लोकांवर कार्यवाही करतील, संघटना करेल, काय करेल, त्यातला आम्ही 52वा असू हरकत नाही। काय नाही नाही एक लक्षात घ्या, मी काय आता काय ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये किंवा विधानसभेतल्या याच्यामध्ये मी काही माझा काही संबंध डायरेक्टली नाहीच आहे। मी माझी मतदारसंघापुरती आणि पुणे जिल्ह्यातले अनेक फोन मला आले, महाराष्ट्रातले सगळे जवळजवळ पडलेले आमदार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा झाली, बापू आपल्याला काहीतरी करायला हवं। दादारावांशी काल दुपारी मी बोललो, उद्या मी पत्रकार परिषद घेतोय, दादा आपण सुद्धा यावं अशी माझी इच्छा आहे, म्हणजे मी संध्याकाळपर्यंत सांगतो। पण त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की सचिन अहिरांच्या पुणे संपर्क प्रमुखांच्या नेतृत्वाखाली सोलापूरला संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाची सभा झाली आणि त्या सभेमध्ये उघडपणे जे मी आता बोलतोय तसंच शरद सोनावणे असतील जिल्हा प्रमुख आणि आढाराव असतील, त्यांनी सांगितलं की साहेब हे काँग्रेस राष्ट्रवादीला सोडा, आपलं याच्यात भलं नाही, आमचं पूर्ण वाटोळं होणार आहे। असं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये आता निधी फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला 2-4 कोटी रुपये मिळाले, गुंजवणीच्या पाण्यासाठी 100 नव्हे 300 कोटी द्या जेणेकरून वर्षभरात तेवढं काम पूर्ण होऊ शकते, मागणी केली हरताळ, विमानतळासाठी मागणी केल्या काही त्याचा विचार केला का नाही, ईडीची भीती आम्हाला काय, ईडी आम्हाला कोणाला एक लक्षात घ्या, तेवढा मोठा नेता किंवा त्यांचं हिंदुत्व, मला एवढं कळतं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर राहून हिंदुत्वाचा विचार होऊ शकत नाही। मी आपल्याला बाळासाहेब ठाकरेंचं एक विधान जे सगळे फिरताय व्हॉट्सअपवर ते सांगू इच्छितो, वेळ आली मला अडचणीची तर मी शिवसेनेचं दुकान बंद करेल, पण मी काँग्रेस बरोबर जाणार नाही, हे बाळासाहेबांचं वक्तव्य आहे, बाळासाहेबांचं वक्तव्य आहे। नाही 2.5 वर्ष घुसमट होती ना, काय करणार तुम्ही, मुख्यमंत्री आमचे आहेत, मी सांगतो ना तोंड दाबून बुक्क्यांचा मार ज्याला म्हणतात ना, आम्ही जर काय बोललो तर मुख्यमंत्री आमचेच आहेत ना, त्यांच्या विरुद्ध आम्ही कसं बोलणार, आम्ही आपली आबरू झाकत होतो अक्षरशः, काही जरी झालं वा इकडे काय झालं मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन वगैरे, शेवटी आमचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे या बाप नाही, पण जर आता समजा एवढी संधी सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी देऊन 5-5 दिवस सांगून बाबा याच्यातून मार्ग काढा जर होत नसतील तर त्याला जबाबदार कोणी, सगळं अख्खा महाराष्ट्र जाणतोय, त्यामुळे त्याच्यात मी वक्तव्य काय करू, हा 122 ते आता तो आता ते सगळं टेक्निकल भाग आहे, सुप्रीम कोर्ट आहे, अधिवेशन आहे, अविश्वास ठराव, विश्वास ठराव, सगळ्या प्रक्रिया आहेत कायदेशीर,
त्याच्यावर इथे काय आपण बोललो. सर्वांचा आक्षेप संजय राऊतांवर आहे. मागच्या काही दिवसात आपण पाहिलं असेल संजय राऊतांनी त्यांच्यासाठी खूप वेगवेगळे शब्द वापरले, प्रेत असतील, अजून बरंच काय म्हणलं, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते अनेक वर्षापासून शिवसेनेत आहेत, त्यांना गेल्यानंतर लगेच अशा भाषेत हिणवणं योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं संजय राऊतांच्या भाषेने? तुम्ही पण प्रभावी होता. लक्षात घ्या, अख्ख्या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना कोणी जाऊन विचारलं ना, कुणालाही विचारा, तर ही आज जी वेळ आली आहे ना, या सगळ्या वेळ येण्यासाठी संपूर्ण जबाबदार हा हे संजय राऊत आहेत. अख्खा महाराष्ट्र आणि शिवसेना बोलते. तिथे धावणीला बांधायचं सुद्धा शिवसेनेला काम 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 जे केलंय ना, ते सुद्धा या संजय राऊतांनी केलं आहे. म्हणून सगळ्यात मोठं 56 वर्षाची शिवसेना, स्वाभिमानी शिवसेना बारामतीच्या वळचणीला नेऊन उभं करण्याचं काम संजय राऊतांनी केलंय. आम्ही त्याचा निषेध करतो. अख्ख्या महाराष्ट्रातून सगळे शिवसैनिक नाराज आहेत. कोणालाही विचारावं आपण. सर पण तुम्ही गेले महाराष्ट्रामध्ये जी हडपसरमध्ये सभा झाली, तर तुम्ही स्वतः त्यांचं कौतुक केलं? मी त्यांचं कौतुक नव्हतं केलं. मी असं बोललो होतो की कोविड काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी खूप चांगलं काम केलंय. जसं माझ्या मतदारसंघात काय ऍडव्हर्स कामं झाली, मला मदत नाही झाली, ठीक आहे. पण राज्याचा शिवसेनेचा प्रमुख, पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी 2.5 वर्षाच्या कोविड काळामध्ये प्रचंड मोठं काम केलं. आणि त्यात भाषणात मी असं म्हटलं होतं, हे मी नाही बोलत, हे सुप्रीम कोर्ट बोलताय, हे युनो बोलताय, हे सगळ्या यंत्रणा बोलतायत की अतिशय चांगलं काम संवेदनशील पद्धतीने त्यांनी केलं. आणि महाराष्ट्र आणि मुंबईसारखी डेन्स पॉप्युलेशन असणाऱ्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात कोरोना वाढला असता तो कंट्रोल केलाय, चांगलं काम केलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं मी कौतुक करतो असं तिथे त्यावेळेस बोललो. मला माझ्या मते आमची भूमिका, आमची भूमिका आता तो ते कोणा आम्हा सगळ्यांनाच आहे. चला.